आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 67वा महापरिनिर्वाण दिन आहे. या दिवसाच्या निमित्ताने बाबासाहेबांची एक पुण्यातली अशी आठवण आहे की पुण्यातल्या इंटरनॅशनल बुक सर्व्हिसेसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नेहमी पुस्तक वाचनासाठी आणि पुस्तक खरेदी करण्यासाठी येत असायचे. माझ्याबरोबर या ठिकाणी याच इंटरनॅशनल बुक सर्व्हिसेसच्या ओनर आहेत, ताई काय सांगाल या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः यायचे अशी माहिती आहे, तर काय तो किस्सा आहे, काय ती गोष्ट आहे थोडी? नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल बुक सर्व्हिस डेक्कन जिमखाना पुणे येथे अनेक वेळा पुस्तकं खरेदी करायला यायचे. ते यायचे म्हणजे सगळ्यांसाठी एक पर्वणी असायची, कारण एवढे मोठे व्यक्तिमत्व इंटरनॅशनल बुक सर्व्हिसमध्ये आल्यानंतर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गप्पा इथे व्हायच्या. इथे आल्यानंतर त्यांना टेबलवरती वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं दाखवली जायची आणि त्याच्यापैकी ते आपल्याला त्यांना जी पुस्तकं हवी असतील ते घेत असत. बाबासाहेब आलेले आहेत असं म्हटल्यानंतर बाहेरसुद्धा गर्दी होत असे की त्यांचं दर्शन होईल, त्यांना भेटता येईल ह्या याच्यासाठी. आणि बाबासाहेबांबरोबर पंडित जवाहरलाल नेहरूही इथे येत होते आणि अशी दोन मोठं व्यक्तिमत्व बुकगंगा इंटरनॅशनल बुक सर्व्हिसमध्ये येत असत. तर ही सगळ्याच वाचकांसाठीसुद्धा त्यावेळेच्या आणि इंटरनॅशनल बुक सर्व्हिससाठीसुद्धा एक मानाची गोष्ट आहे. तर आपण पाहिलं, ही तीच जागा आहे ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः पुस्तकं खरेदी करण्यासाठी येत असायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण आणि वाचन या दोन गोष्टींना नेहमीच खूप अग्रस्थानी ठेवलं होतं आणि त्यांनी तसाच संदेशसुद्धा आपल्या जीवनात दिला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याचबरोबर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. आणि त्याच अनुषंगाने त्यांनी त्यांचं स्वतःचंही जीवन व्यतीत केलं आणि आत्ता जे भीमअनुयायी आहेत ते सुद्धा याच मार्गाने चालण्याचा प्रयत्न करतात. पुण्याहून समृद्धी जाधव, पोलीस नामा न्यूज.